तर मंडळीनो तयारी आमची झालेली आहे आणि आम्ही चाललो आता जात्रेक. बघू शकता बाबा बसले आहेत. बाबा काय वया आवडीचा का तुझ्या काढू तिळाचे लाडू? हा तिळाचे लाडू आवडतात ना. चल ये आई जाऊया. नमस्कार मंडळी, मी आणि आई आता चाललो जत्रेला आणि तुम्ही पाहू शकता इकडे माझी बहीण आली आहे आईला सजवायला. माझी बहीण लाजत आहे आणि ती बोलते आपल्याकडे व्हिडिओ घेऊन यायचा नाही तर मोबाईल टाकणार फोडून. आणि आईला आता जत्रेला जायचं आहे म्हणून बाबा काढत आहेत कचरा, तुम्ही पाहू शकता तिकडे. सो गाईज मी जरा लवकरच चाललोय जत्रेला कारण तिकडे जाऊ वतवण बंद करा. तर मी चाललो जत्रेला आईला घेऊन कारण आता काळो वगैरे झालेलं नाही, त्यामुळे सगळं दुकानं वगैरे मी तुम्हाला एकदम व्यवस्थित दाखवू शकतो त्या ठिकाणी जाऊन. आणि देवीचं सातेरी देवीचं दर्शन पण आपण आरामात घेऊ शकतो कारण रात्री गर्दी असते, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि गर्दीमध्ये लाईनमध्ये राहावं लागतं, त्यामुळे आता आम्ही लवकरच चाललो आणि रात्री पण जाणार. रात्री पण तुम्हाला दाखवणार कशा प्रकारची मजा येत असते जत्रेला फिरण्यासाठी. तो बघूया काय मजा येते ते. आईला घेऊन पहिल्यांदा मी चाललोय. शी डिलीट करायचा असं का तर मंडळी तुम्ही पाहू शकता की आईची पूर्ण तयारी झालेली आहे. आता शान सारवून घेतलं होतं आम्ही संध्याकाळी सकाळी, तर आता आम्ही रांगोळी काढतोय. आम्ही म्हणजे आई. त्यानंतर मी आता चाललो जत्रेला. माझ्या पाठकडे या कोणतरी हा आता पळाक बघता इथून. चल आई झाला. तर मंडळीनो तयारी आमची झालेली आहे आणि आम्ही चाललो आता जत्रेक. बघू शकता बाबा बसले आहेत. बाबा काय वया आवडीचा का तुझ्या काढू तिळाचे लाडू? हा तिळाचे लाडू आवडतात ना. चल ये आई जाऊया. तर आई थंय राह वरती राहतोय बस. तर मंडळी जात्रेत आम्ही पोहोचलो असं तुम्ही बघू शकताय. ती गाडी जरा लांबच लागली कारण मका सुरुवातीपासून जे गाडी लाईनीत लागले त्याच्यानंतर दुकानं वगैरे लागतात ते सगळा दाखवचा होता म्हणून मी जरा चलतच गेले आज. आणि तुम्ही बघू शकता 5:30च्या मनात बरीच गर्दी आहे. सातेरी मंदिर आमचा नवीन बांधकाम चालू आहे. त्याच्यानंतर आई आणि मी गेलो केळी घेऊच्यासाठी. आणि ही आजी आहे ना, हां ही आजी आहे ना, ही आमच्या आवटातली. ती केळी आम्ही तिच्याकडेच घेत असतो कार्यक्रमांका जत्रेक आणि सगळ्या काय कार्यक्रम वगैरे असतात त्यांना सगळे. तर मंडळीने तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारची दुकानं लागली आहेत. रात्री येतलेच मी तेव्हा आणखी बरी दिसतली ती बघू. रात्री मंडळीनं इतकी गर्दी असते ना, सॉलिड एकदम भारीच गर्दी असतं. ह्या सातेरी मंदिर बघा मंडळीनं की नवीन जाता आमचा. सो आता आम्ही चाललो देवळात. देवळात जाताना होती लाईन, नाही म्हटल्या देवळाच्या बाहेरपर्यंत लाईन होती 5:30च्या मनात. इतकी लाईन नसता कधी दरवर्षी पण यावर्षी होती. बर्तन आपल्या बाजूक बोलू होती माका पाया पाडायच्यासाठी, पण व्हिडिओ लागान मी त्याकडे जाऊ नये आणि मी व्हिडिओ काढत राहिलेला आमसून. जर मी त्याकडे गेले असते तर व्हिडिओ तुमका दिसतलो नसतो येऊ पुढलो. पण मी पाया पडले नंतर मोबाईल खिशात घालून. आणि त्याच्यानंतर आईने ओटी वगैरे भरल्या आणि पाया वगैरे पडली आणि त्याच्यानंतर आम्ही ओटी भरली पिशेत. तर मंडळी तुम्ही बघू शकताय की आई देवांका काय काय नुसती सांगत काय काय बोलत होती नुसती. आणि त्याच्यानंतर सांगान बिंगान झाला आणि आई इली आणि मग माझ्या बाजूक बसली तुम्ही बघू शकता. आणि माका दिला केळा आईन केळा वगैरे खाला आणि आम्ही गेलो मंदिराच्या बाहेर. आमका जाता हॉटेल आहे चाय पिऊसाठी. तोपर्यंत मी एक व्ह्यू घेतले मस्तपैकी देवळाचो. त्याच्यात सगळा कवर होता पूर्ण देऊळ आणि आजूबाजूची एरिया. त्याच्यानंतर आमच्यात ओळखीच्या एक हॉटेलात आम्ही गेलो आणि चाय वगैरे पिली. तर मंडळी बघता बघता कधी काळोख झालो कळाकत नाही. मग आम्ही गेलो खाच्याच्या दुकानात. खाच्याच्या दुकानात जाऊन आई घेऊ ती चिरमुल्याचे लाडू
आणि बाबांनी सांगलेले तिळ्याचे लाडू हाडूच्यासाठी आणि त्याच्यामुळे तिळ्याचे लाडू एक पाकिट घेतला. हे 2 पिशे आमचे कायमचे ठरलेले आहेत. आणि ह्यो एक फॅन कोण गावलेलो होतो मला वळखा होतं त्याने हातबीत दाखवले आणि बरा वाटला जरा. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो. त्याच्यानंतर काहीतरी आणि काय आई घ्यायचं होता म्हणून आम्ही पुढे गेलो. तर बघूया आता आई काय घ्यायचं. आता गोबी मंचुरियनचं दुकान दिसलं. आई म्हणाली गोबी मंचुरियन घेऊया. त्याच्या आधी हाराचं एक परत दुकान दिसलं. आई थैसर गेली म्हणून म्हटलं पहिल्यांदा हार घेऊया त्याच्यानंतर गोबी मंचुरियन खाऊया. आई काय काय आवडता काय काय आवडणार नाही असं झालं. मधुकरच्या स्टॉलमध्ये गेलो गोबी मंचुरियनच्या हॉटेलमध्ये आणि 2 प्लेट एका मंचुरियन मारू सांगले. त्याने लगेच सोडल्यान मंचुरियन. त्याच्या बहिणीने मस्तपैकी गारकांना धवळल्यान वरती पातबीत मारल्यान आणि मंचुरियन झाले रेडी. आणि ही आमची प्लेट रेडी. आई मंचुरियनवरती फूक मारल्यान आणि मंचुरियन निवडल्यान आणि मंचुरियन खाल्यान. आई उठली थैसून तिकली पिकले काय काय घेतल्यान आपल्या व्हायचा. तुम्ही बघू शकता की गर्दी पण एकदम सडसडान वाढत होती. आई गावाला गुलाब म्हणा आईने एक गुलाब घेतले आणि त्याच्यानंतर आम्ही तेवढे मार्केटात गेलो आणि लिंबू सरबत पिला आणि डायरेक्ट गेलो थैसून घरात. तर मंडळी नो आम्ही जत्रेक जाऊन येलो असो आणि आई नामना काय काय घेतले तुम्ही बघला सगळ्यांनी. हिलेले पहिले टीव्ही लायता तुमका सांगलो आधी का टीव्ही आवडता म्हणा. टीव्ही लायला काय ता गोबी मंजी मंजिली मंजल गोबी मंचुरियन मन मंडळी खूप वेळ आम्ही फिरलो आणि खूप सारी मजा पण येते. आई मला जरा जत्रेक फिरा कारण लहानपणाची फिलिंग मला पुन्हा एकदा येते. परत एकदा आम्ही रात्री मित्रांसोबत रात्री तेव्हा मी तुमका सगळ्यांका दाखवते. गर्दी पण अजून होऊन नव्हती. रात्री गर्दी होती आमचं तुमका घरी दाखवते. तोपर्यंत बाय बाय मंडळी नो आता वाजले असं 8:30 आणि आम्ही चाललो एका मैत्रिणीच्या हळदीसाठी आणि थैसर जाऊन मी व्लॉग काढतले का मला माहीत नाही कारण ते का सोशल मीडिया बी आवडणार नाही त्या मैत्रिणी. सो हळदी सेलिब्रेशन करतो आणि त्याच्यानंतर आम्ही पुन्हा जात्रे घेतलो. तर मंडळी नो ह्यो आमचा मित्र येलो त्यावेळेला एक तुळशीसून आणि आमका धावता होता कोणा पाली जाता हळदीसाठी आणि सगळेजण मित्र जमलेले. कोकाला आणि नवरो ही आमची मित्रमैत्रीण. तुम्ही बघू शकता माटो वगैरे मस्तपैकी सजलेलो हा आणि ही आमची मैत्रीण तुम्ही बघू शकता. ह्याचं लग्न हा. त्याच्यानंतर आम्ही गेलो वाडीक मित्राकडे हळदीसाठी. पण आम्ही येऊच्या पहिले हळदीचं सगळं सेलिब्रेशन झालेलं त्याच्यामुळे आम्ही मित्राक भेटलो फोटो वगैरे काढले आणि थैसून लवकरात लवकर घरी जाऊतो मार्ग धरलो आणि जाताना खूप एन्जॉय पण केली. सो गाईज मित्रांनो हिंदू आमची मैत्रीण त्याच्या हळदीक जाऊन येलेलो. त्याच्यानंतर प्रथमेशच्या हळदीक जाऊन येलेलो आणि आता आम्ही येलो सावंतवाडी अमूल आईस्क्रीम पार्लरमध्ये. आता त्यांचे हेडफोन काढलो हे तुम्ही मला ऐकलं भाई वाजाय वाजाय तब वाजाय बजाव बजाव मस्त पुरे पुरे. तर मंडळीनं तड्यातलं सगळं आटपून आम्ही येलो जात्रेक. तुम्ही बघू शकताय आणि जात्रेक तर गर्दी संध्याकाळपेक्षा जास्त दिसता. म्हणजे मी तुमका बोललेलं आहे की फुल भरलेलं असतं सर गच्च गर्दीन आणि जात्रेक गर्दी असल्याशिवाय मजा नाही. बराच काय काय नवीन नवीन इल्ला जात्रेक आणि आम्ही बघू होतो खालसून वरती वरसून खालती असे फेरिये मारले 2-3. फिरताना मी हे विचार करते का हे पण माझ्यासारखे बघित फिरतात काय कारण नसताना हडसून तळे तडसून हडे. त्याच्यानंतर हडतले गाडीचे बिडिये फुगे बी बघले आणि तिथून गेलो वरती जाताना या गावाला नीलम पालखी तो टाइम धरलो म्हणून आम्ही गेलो पालखी बघू. पालखी झाल्यानंतर मी आणि माझे मित्र गेलो मंदिराच्या मागच्या साईड. थंयसर होते घसरगुंडे आणि घसरगुंडे तुमका माहिती आहे प्रत्येक जात्रेंका येत असतात. सर पोरा वगैरे खेळा होती उडके बिडके मारू होती पोरा
एकदम जीवाची मजा करू होती नुसती. तडेन पोरा कुदत तर हडे मित्र पसनून आपले गजाली करू होते आणि मी त्या पोरांका नाचताना खेळताना बघू होते. आता म्हाका खूप मस्त वाटत होता. घाटाने खालसून येऊ का होता मालक मालक किती रुपये एकाला 30 रुपये 30. मारामारी झाली. पोर खेळ बघून झाल्यानंतर आमका जरा भूक लागली म्हणून आम्ही गेलो मधुकरच्या हॉटेलात. मस्त दुकानात मधुकरान व्हेज नूडल एकदम पॉवरफुल केल्यान ते आम्ही खाले बिले आणि गजाली पण करू होतो. एक खूप दिवसांनी टाईम गावल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या कामात असतात. त्यानंतर मी गेले मंदिरात. तर पालखी संपलेली आणि प्रसादी वाटू होते. प्रसादी वाटत थैसर मी गेले आणि केळा वगैरे माका दिल्या त्यांच्यानी आणि आमच्या गावातली मंडळी आहे सगळी. 1:30 वाजला रात्रीचा आणि थोड्या वेळानं आता नाटक सुरू होताला आणि आम्ही आता बाहेर पडलो घरात जाऊच्यासाठी. आम्ही पूर्णपणे थांबांग नाही सकाळपर्यंत. तर मंडळी जात्रेचो आजचो व्लॉग जर तुमका आवडलो असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.